आज मी तुम्हाला महाशिवरात्रीसाठी खास आणि इतरही सणासुदीला करू शकाल अशी एक सोपी रेसिपी दाखवणार आहे. आपण आज करणार आहोत रताळ्याची खीर. इथे मी एक रताळ कुकरला 3 शिट्ट्या काढून उकडून घेतलेलं आहे. ते पूर्ण थंड करून घेतलंय आणि आता आपण ते सोलून घेऊया. आता हे जे रताळं आहे हे बारीक किसणीने आपण किसून घ्यायचं. आता आपण ड्रायफ्रूट्स थोड्याशा तुपात परतून घ्यायचे. इथे 2 टीस्पून एवढं तूप घेतलंय. 1 टेबलस्पून काजू तुकडे, 1 टेबलस्पून बदामाचे तुकडे, 1 टेबलस्पून पिस्त्याचे तुकडे, 1 टेबलस्पून बेदाणे घेतलेले आहेत. काजू बदाम याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपण हे परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स छान खरपूस असे परतून झालेले आहेत. आता जे रताळं आपण किसून घेतलेलं होतं ते ह्यात घालायचे. आता ह्याच्यात मी दूध घालणार आहे. आधी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूया. गुठळ्या जर असतील रताळ्याच्या तर त्या थोड्याशा मोडून घ्यायच्या आहेत. दुधाला 1 उकळी येऊ द्यायची आहे. आता ह्याच्यात मी पाव कप साखर घालणार आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि सतत ढवळत राहायचं आणि बाजूला जे चिकटलेलं दूध आहे ते सतत काढायचे. मी आता इथे साखर घातली आहे, पण तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. पण एक लक्षात ठेवायचं, गूळ घालायचं असेल तर सगळी खीर झाल्यानंतर जेव्हा गॅस बंद करतो त्यानंतर गूळ घालायचा. जर दूध उकळताना गूळ घातला तर ते फाटू शकतं. आता मी ह्याच्यात केशराचं दूध घालते. केशराची चवसुद्धा खूप छान उतरते ह्याच्यात. केशराचा खूप सुंदर रंग या खिरीला आलेला आहे. आपण सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची आणि गॅस बंद करायचं. अशा प्रकारे गरमागरम रताळ्याची खीर तयार आहे. ही तुम्ही गरम किंवा थंड कशीही खाऊ शकता. उपासाला करा, नैवेद्याला करा किंवा अगदी सहजही करा. इतकी सोपी आहे. तर नक्की करून पाहिजे आहे. कशी झाली ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटतोय पुढच्या भागात.